शक्तीवर आहे. आपली जागतिक नृत्याची कला सदा समुद्र पलीकडे गेली पाहिजे. ही कला आहे तुम्हा रसिक श्रोत्यांचं मनोरंजन करायची. जी कला आम्ही सातत्याने जपत आहोत. मायबाप रसिक हो, याच कलेला आम्ही आमचं भाग्य व कर्तव्य समजतो. म्हणूनच ही कोकणातील जागतिक नृत्याची कला आम्ही सातत्याने जपत आहोत. आम्ही सातत्याने जपत आहोत. आज मला लाभलेले या लांजा तालुक्यातील दिग्गज नामवंत असे शाही लांबोळे बुवा यांच्याबरोबर माझा 14 कार्यक्रम आहे. या लांबोळे बुवांना देखील या जोशी शाही रथा मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा, मानाचा मुद्रा तुमच्या संपूर्ण टीमला व तुमच्या संपूर्ण स्टाफला या नवरात्री उत्सवाच्या देखील लाख लाख शुभेच्छा. मायबाप रसिक जो माझा सुंदर असा आवाज आपल्यापर्यंत बोलत आहे असे रत्नागिरी जिल्ह्यातील नामवंत साऊंड एकच वागा डावा दादा, एकच वागा डावा दादा या संपूर्ण टीमला देखील या दोन्ही शाहीराचा शाही महाराजचा मुद्रा. आज मला आपल्याला ढोलकी वाटतो सुरज ठाके व सागर वीर कीबोर्ड मास्टर जयेश मालक लांजा देवराई बँड मास्टर ज्यांचा आज वाढदिवस आहे असे माझे जिवलग मित्र नरेश गुरव. रसिक हो, या सर्व तमाम कलावंतांना घेऊन श्री नवलाई कलामंच वीरगाव, श्री नवलाई कलामंच वीरगाव आणि श्री सोमेश्वर नाथ मंडल जोशीवाडी तालुका लांजा जिल्हा रत्नागिरी प्रथम पहिल्या बरस होतो. जय हिंद, जय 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 महाराष्ट्र.
हॅलो, आवाज पोचतोय का? लास्ट पर्यंत गेला पाहिजे, लास्ट पर्यंत पोचतोय काय? दादा जरा शांत कर, जरा शांत कर, लोकांपर्यंत चांगला क्लिअर जाऊ द्या आवाज. तर आज लांबर बॉस सोबत चौथा सामना. आज फुल पैसा वसूल. हा, जो पत्ता करतो फुल तो पॉवरफुल. घेऊया आज काय सोडायचं. आज 5 वाजल्या तरी चालतील. पुढे जायचं आहे, पुढे जायचं आहे. पाणी पाणी म्हणून. हा, टमटम काढायची बाहेर. स्वागतम. आज या ठिकाणी प्रसिद्ध खूप लोक या ठिकाणी खूप शाहीर वर्ग आलेला आहे. चुकून कोणाचं नाव घ्यायचं नाव गेलं असेल तर माफ करावी आणि आमच्या वेळाकडे करायला सुरुवात करतोय. आम्हा कोणत्याही कलावंतांना योग्य असा आपण प्रोत्साहन कराल अशी अपेक्षा बाळगतोय आणि आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. बघा काय म्हणायचं आहे, समोर गातोय.
शिवाजी महाराज की
असतो तेव्हा या अजिंक्य हॉलमध्ये या परिवाराकडे 21 दिवसाचा गणपती आणि हे आपला 4था कार्यक्रम आहे, बरोबर की नाही? 4 कार्यक्रम झाले, परंतु या ठिकाणी आजचा जो गण गातोय त्याच्यामध्ये मी तुमच्यावरती एक प्रश्न ठेवत आहे बघा. कारण शब्दांचा किमयागार जादूगार जादू दाखवणार आहे. जादू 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 शब्दांचा किमयागार म्हणून बुवांची ओळख आहे. आणि खरोखरच आमच्या लाजामध्ये शान आहे बुवा. तो काही ठिकाणी घाण करतात, ती करूया नंतर, काय करायचंय बघायचंय बोलूया. खरोखरच बुवा आमचे लाजातर्फे शान आहेत आणि लांजा रायगडपर्यंत पोहोचलेले आहेत आणि मजर चांगली मारून आमची लाजा तालुक्याची शान उंचावलेली आहे. म्हणून या ठिकाणी गातोय सुंदरशी चाल आहे. काय म्हणायचं बघा. भुवती आला रे आहे. समस्त दुःखांचा नाश करून गेला रे आहे. तू एकटाचा सा देव आहे. कारण आपल्या तेथेच कोटी देव आहे, बरोबर की नाही? परंतु गणपती देव आपला असा आहे, सगळ्याचा लाडका, सगुण रूपाचा आणि आपला संकट दूर करणार. पण काय म्हणतो बघा. तू एकटाचा सा देव आहे की तूने प्रीत जब मुझसे जोड़ी मैंने सब छोड़ी. तूने प्रीत जब मुझसे जोड़ी मैंने लोग लाज सब छोड़ी. प्यार में तेरे पागल हूँ भी, प्यार में तेरे पागल हूँ भी. प्यार में तेरे पागल हूँ भी. ओके. आज या गर्दीमध्ये आमचे आदरणीय लाडके सामंत साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. खरोखरच मोठी अभिमानास्पद गोष्ट आहे. कारण आपला श्रद्धेला ही काय चीज आहे. लोकांचा लोककला ही आपली काय असते आणि आपल्या मराठी माणसासाठी बऱ्याचशा सामंत या ठिकाणी यांचं आगमन झालेलं आहे. चला वाजव. श्री अक्षर नाम स्मरण मी करतो. आद्य माये
शोध करावा शाहिरयाच श्री अक्षर नाम स्मरण मी करतो आदिर मूळ मायेचा त्या मूळ मी गणकातो आज या शोध करावा शाहिरयाचा माता देवोनी चरणावरी हो माता देवोनी चरणावरी माता देवोनी चरणावरी हो माता देवोनी चरणावरी देवोनी चरणावरी
या आमच्या रत्नागिरी विभागातील राजशेठ सामंत साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जरा जोरदार टाळ्यांनी स्वागत करत आहे दादांचं. दादाला गणपती बाप्पाला सांगतो एवढंच सांगणं आहे, आमचे दादा कुठेही जातील, सामंत साहेब कुठे जातील, त्यांना चांगलं यश दे, चांगली भरभराट होऊ दे, त्यांचं कुठलंही पूर्ण कार्य असो ते पूर्ण कर, एवढी देवाला सांगणं घालतोय आणि पुढच्या उलट कार्यक्रम सुरू करतोय. सुरुवात करायची काय? सामंत साहेब एक तुम्हाला विनंती आहे, आताची बारी थोडी बघूनच जायचं तुम्ही. हे राज्यातील शाहीर काय करतात, कसं प्रबोधन करतात आणि कशी लोकांची करमणूक करतात. अख्ख्या रायगड तालुक्याला किंबहुना महाड या मोठ्या महाराष्ट्रभर पंचकोशीमध्ये हे राज्यातील शाहीर आपले काय करतात, आपला कसा कसा उमटवतात हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा तत्पूर्वी सुरुवात करायची आता सोडायचं नाही तुम्हाला. आली रे आली तांबोरे बुवा तुमची पाळी आली. बाई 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 काय हो, माझ्या बारीला तुमचा गोंगाट मी किस्साट पाहिजे बस. थांबणार ना, 3 बाऱ्या झालेल्या 2 वर्षी 4था कार्यक्रम आहे. आज सूट वापस करतो का वा म्हणतात. मुळात 3 बाऱ्यामध्ये एक परवाच्या कल्याणला 12 वाजता कार्यक्रम झाला होता. वा बोलून गेलं ते, जिसपे चेहरे पे मूछ नहीं होते आए उसको बोडका बोलते हैं, आणि दोडका बोलते असं काहीतरी म्हणून गेले होते. पण मला सांगा, बरीचशी मंडळी आपण ऑफिस वर्क करत असताना मुंबईला बरेच कामाला आहेत ना, मुंबई असो रत्नागिरी असो कुठं